नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण मालवणी पद्धतीने अगदी सोप्या रीतीने मेथीची भाजी कशी बनवायची हे पाहूया। त्यासाठी पहा, आपण इथे एक जुडी मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे। हे पहा, ह्याचा जो कोवळा दांडा आहे तो सुद्धा आपण घेतला आहे, कारण की ह्याच्यामध्ये भरपूर सत्व असतं। आता आपण ह्याला बारीक चिरून घेऊया। इथे आपण बारीक चिरून घेतलेली आहे मेथी। इथे फोडणीसाठी एक मोठा आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या त्याचे तुकडे करून घेतलेले आहे। कांदा थोडा आपल्याला जास्त घ्यायचा आहे। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। चला मग आता सुरुवात करूया। हे पहा, आपण कढईमध्ये 1.5 चमचा तेल घेतले आणि ते छान गरम झाले। त्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा आणि मिरचीचे तुकडे घालूया। परतवून घेऊया। कांदा थोडा नरम होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे। कांदा पहा, छान नरम पडलेला आहे आणि हलकासा रंग सुद्धा बदललेला आहे। आता आपण बारीक चिरलेली मेथी घालून घेऊया। छान मिक्स करूया। अगदी सोपी रेसिपी आहे आणि खूप छान लागते या पद्धतीने बनवली की। तुम्ही एकदा बनवून पहा। मेथी पहा कांद्यामध्ये छान मिक्स झाले। आता ह्यावरती आपण अगदी 1 मिनिटासाठी झाकण घालूया, म्हणजे मेथी आपली नरम पडेल। झाकण काढूया। मेथी पहा छान नरम झाले। आता लगेच आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। छान एकजीव करूया। आता पुन्हा आपण ह्यावरती अगदी 2 मिनिटासाठी झाकण घालूया। झाकण काढूया। इथे आपण 1.5 चमचा सुकं खोबरं खिचून घेतलंय ते घालूया। इथे 1.5 चमचा आपण शेंगदाण्याचा कूट घेतलाय, थोडंसं भाजून मिक्सरला जाडसर वाटून घेतलाय, तो घालूया आणि छान मिक्स करून घेऊया। छान आपली मेथीची भाजी तयार झाली। तर फिरवून घेऊया छान। हे पहा, छान आपली मेथीची भाजी तयार झाली। या पद्धतीने तुम्ही बनवून पहा। आता आपण गॅस बंद करूया। आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।